तर मुंबईत पावसामुळे दाणादाण उडाली आहे। मध्य रेल्वेवरील वाहतूक ही 1 तास उशिराने सुरू आहे। वेस्टर्न रेल्वेवरची वाहतूक ही 15 मिनिटे उशिराने सुरू आहे। ईस्टर्न आणि वेस्टर्न एक्सप्रेसवरील वाहतूक ही संथ गतीने पुढे जाते आहे। मुंबईतल्या सकाळ सत्रातल्या शाळा आणि कॉलेजना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे। तर मालाड सबवे आणि अंधेरीतील मिलन सबवे हा वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्यात आलाय। तर मित्रांनो, तुम्हाला जर अशी खबर पाहिजे असेल रोजची, तर कामाचे बोला या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे।